नमस्कार मंडळी, स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये। तर जसं की तुम्ही मागच्या व्हिडिओत बघितलं, आपण थांबलो होतो इंदापूर बायपासला। आपलं जेनशेड बंद करायचं होतं, तर अगोदर जेनशेड बंद करून घेऊया। जेनशेड बंद करून घेतले आणि जरा जेनशेडचा थोडा लफडा झाला होता। ती वरची कॅप जी आहे ती पलीकडे फुटली होती, मग पलीकडच्या जेनशेडची काढून कॅप इथं टाकली आणि इथनं ऑइल गळत होतं। पलीकडच्या जेनशेडची काढून कॅप इथं टाकल्या आणि इकडलं चालू केलं होतं। पलीकडच्या डिझेल संपलं होतं, त्यामुळं ते जरा गडबडीत ते दिसलं नव्हतं, त्यामुळं काही व्हिडिओ केला नव्हता त्याचा। तर चला जाऊ आता दमादमान पुढं। समोर रोड आहे मस्त, मध्ये वाहनं येते, तर चला भेटू। आता जाऊन आकांक्षा हाटेवर थांबावं म्हणून असा विचार चालू आहे। अजून एक गाड्या थोडं पाठीमागं आहे ती घ्या लागल्या आणि त्यानं म्हटलं या जाऊन आकांक्षा हाटेवर थांबू, संध्याकाळी निमेराचं उठून घालूया म्हटले। चला जाऊ डायरेक्ट आकांक्षा हाटेवर। पोचलोय हॉटेलवर, लावल्या गाडी पार्किंगला। आज जरा आतल्या बाजूला लावल्या गाडी, कारण पुढं जागा नाही, पुढं सगळ्या गाड्या पॅक आहे द्या। आणि पलीकडे हॉटेल आहे, ती पलीकडची लाईट दिसते तिथं हॉटेल आहे। लावल्या गाडी आता साईडला। चला बघू, इथनं जेवण करून 12-1 वाजता निघून जायचं। आपला पास काय आलेला आहे, आता फक्त जाऊन गाडी खाली करायची आहे। चला भेटू सरळ निघाय टायमाला। दिवसा झोपलो होतो, त्यामुळं आता काय झोप लागे नाही आणि गाड्या चालू केलेल्या 10 वाजले द्या, आता हालायचं ना। चला जाऊ दमादमान, आपलं गाडी चालू केल्या, गाडी चालू केल्या, हॅलो आता। चला वाटत भेटू दमादमान तुम्हाला। घ्यायला लागला होता, अजून गाडी वाढल्या हॉटेलवर। जीवावर घेणं काय सोपं काम नाही, त्यामुळे हॉटेलवर साईडला लावून गाडी झोपायचं निवांत। सकाळपारी उठून जायचं। आता पुण्यासाठी तर पास करून आलोय। आपण मागच्या चक्करला ज्या हॉटेलवर झोपलो त्याच हॉटेलवर आपण थांबलो या। बरोबर दावा म्हणून हा हॉटेल दिसतं नाव, आणि जास्त काय बेतावर घ्यायचं नाही। झोप लागायला झोपेत कुठं तर काय तर झालं बेलं ते
कंपनीवाले जबाबदारी घेत नसतील, सगळी जबाबदारी आपल्यावर येत असत्या. तर चला झोपू, सरळ सकाळपर्यंत उठू. गुड नाईट, गुड मॉर्निंग. सकाळच्या 6 वाजले. असं जांभळ्या यायच्या आणि जाग आल्या. त्यातनं हालायचं, जायचं मुंबईसाठी निघायचं. चला समोर रोड आहे, जाऊ दो मतलब मग. नावासोबत आणि आपल्याला 30 पंप पण आणून दिला मास्तरने. 30 पंप आता आपला गेट आहे NSI सिटी. चला रोड चालतो दमादमान, जाऊ गेटला. आता समोर रस्ता आहे, चला भेटू सर्व पुढे. झालो सेफ्टी जॅकेट घालून रेडी आणि आपल्याला गेट पूर्ण मोकळं लागले, पूर्णपणे मोकळं लागले. तर चला जाऊन गाडी खाली करू आता पहिला. तर आपल्याला गेट पास मिळाला, म्हणजे पावती मिळाली आजच आहे जी, बघू शकता पावती. आणि आपले लोकेशन आहे 1 मिनिट, 4H30 लोकेशन आहे. जायचं सेटिंगच्या पॉईंटला, म्हणजे सेटिंगचा शिक्का घ्यायचा आणि तिथं जाऊन परत पॉईंटला गाडी खाली करायची. समोर कोर्ट आहे, मोठा लाट दिसतं असं. तर चला डायरेक्ट भेटू. आता गाडी खाली करतो सरळ आपलं. तुम्ही इकडे त्यात काय इकडे तिकडे करण्यात काय मजा नाही. चला पूर्ण पॉईंट मोकळा आहे, A to Z लाईन मोकळे. आणि आपलं लोकेशन किती आहे, H30 आहे. तर 30 नंबर, हां तिथं 30 नंबर आहे. पॉईंट 29 आणि याच्यानंतर 30. आता ट्रेनवाले वाट बघत बसायचं. ट्रेन आता कधी येते बघत बसायचं. आता येईल शक्यतो लगे गॅरंटी पण सांगता येणार नाही कधी येईल कधी नाही. त्याचा ऑपरेटरच्या हिशोबावरनं कसं असते ती, त्याच्या हिशोबावरून चालते. पण काय बोलू शकत नाही, एवढ्या वर असते ती. इथे 5 थर लावू शकते ती, हां 5 थर लावू शकते ती, एवढ्या वर असते ती. आणि याची हाईट जवळजवळ 9 फूट हाईट आहे, काहीतरी आहे 9.3 काहीतरी हाईट आहे कंटेनरची. असं 5 कंटेनर म्हणजे जवळजवळ 50 फूटच्या आसपास वर होते, जेवढ्या उंचीवर आहे ते.
त्यामुळे आपलं बोलणं काय त्यांना ऐकू जात नाही. त्यांच्या हिशोबाने त्यांनी बघून आली तर लगे तर बरं होईल असं वाटतंय सध्या. अजून तरी काय चालू केलं नाही. चला भेटतो गाडी करून. जवळजवळ 1 तास झालं या प्रेयर काय अजून आलं नाही. आपण 8 वाजता पोचलो होतो पोर्टमध्ये. आत येऊन 1 तास झालं. आता किती 9 वाजले. 9 वाजून 1 मिनिट झाला आहे. 9 वाजून 1 मिनिट झाला आहे आणि अजून काही क्रेन आलं नाही इकडं. समोरच आहे. आपल्या पाठीमागं पण गाडी आली नाही आणि पुढं पण गाडी आली नाही. आपली एकटीच गाडी आहे त्यामुळं बहुतेक येत नसेल क्रेनवालं. काय माहिती त्याची त्यालाच माहिती आता ती. तर बघू अजून वाट बघायची. चला आलं तर. आत्ता टुईटुई वाजलं तर पण अजून गप झालं. हे वाजलं तर दुसरं वाजलं तर काही माहीत नाही. बघू आता आल्यावर डायरेक्ट भेटू. अजून किती वेळ लावते याला काय माहिती. आता तास तर इथे गेला या. असं बसून काढले. बघू मोबाईलमध्ये बोटं घालत बसलो होतो. मोबाईल आहे म्हणून ड्रायव्हरची दिली आहे. टाइमपास तर होतो या. भेटू परत. झाले गाडी खाली. आता आलो क्रेन. क्रेन खाली गाडी जायला डबावर उचलायला लागलं या. आणि 9 वाजून 22 मिनिटं झाले. म्हणजे 9:30 वाजले या. जवळजवळ 1.5 तास लेट आलाय क्रेन आपल्याला. काय कुठली गाडी नव्हती, काय अडचण नव्हती, काय नव्हतं. कुठे शिफ्ट चेंज पण व्हायची नव्हती तरी पण लेट आलंय. असा काम चुकारपणा करते ते. तर चला त्यांना बोलण्यात काय अर्थ नसतो. जाऊ आणि पार्किंगला थांबवता जाऊन आंघोळ करू. चला भेटू परत. पाठीमागं बघू शकताय पूर्ण गेट मोकळा. पूर्ण बाई पूर्ण. इकडली पलीकडची पण गेट मोकळी आहे, इकडली पण गेट मोकळी. तरी सुद्धा आपल्याला गाडी खाली करायला 2 तास लागला. जवळजवळ अर्धा तास इकडे तिकडे गेला पण 1.5 तास ट्रेनवाल्या पैसे गेला आपला. तर असं असतं या. चला जाऊ पार्किंगला. पोचलोय पार्किंगला. गाडी बंद करतो आणि जॅकेट काढतो पहिला. गाडी खाली करून आवली या. आपल्याला गेट पूर्ण मोकळं लागलं. क्रेनवाला 1.5 तास आलं नाही आणि आता पार्किंगमध्ये येऊन पार्किंग जाम लागलंय. फुल पॅक आहे पार्किंग. गाडी आडवी लावल्या. तर चला भेटू परत. आता डायरेक्ट आंघोळ करतो जरा मस्त मध्ये. बाकी राहिलेलं परत बघू. आलोय आंघोळ करून. नाश्ता पण करून आलो आणि वर्दीची वाट बघायला लागली आता. देऊ कधी पाठवतील काय त्याचं. तर गाड्या आपल्या पुढे लय आहे त्या. सगळं जेवढा झोंबडा दिसतोय सगळा गणेशचा आहे. चला आता काय वाटच बघायचं. दुसरं काय करू शकत नाही आपण. आज आला तर आला, नसेल तर उद्या येईल. मग बघा कसं होतंय. चला भेटू परत. काय नवजून घडलं तर. आजचा दिवस नुसता असा बसून काढलाय आणि आपल्याला काय भराय आलं नाही. तर
बघा आता आज काही येणार येतं आहे का नाही येतं आहे का त्याचा पुढच्या व्हिडिओत कळलंच तुम्हाला. संध्याकाळचे जवळजवळ 6 वाजले द्या आणि आपली व्हिडिओ एंड करायची वेळ आल्या. गाडी समोर आडवी लावली, त्या गाड्यांच्या आडवी लावली होती. ती समोर गाडी दिसते त्या गाडी या पाठीमागे लावली होती. इथली गाडी निघाल्यानंतर इथली म्हणजे दुसऱ्या ट्रान्सपोर्टची गाडी निघून गेली इथनं. ती निघाल्यानंतर आपली गाडी इथं लावली पार्किंगला, म्हणजे बाजूला लावल्या. एकदा बाजूला लावली म्हणजे टेन्शन नसते म्हणून बाजूला लावल्या. तर चला ही व्हिडिओ इथंच एंड करूया आणि भेटूया अजून एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. काय चुका असतील तर कमेंटमध्ये सांगा आणि शक्यतो होईल तेवढं जास्त शेअर करा. तर चला भेटूया अजून एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.